प्रोजेक्शन इंक्रिप्शन त्यानंतरचा हा नेक्स्ट पॉइंट आहे तो आहे स्टोरेज सिक्युरिटी. स्टोरेज सिक्युरिटीमध्ये कुठल्या कुठल्या रिस्क आहेत अकॉर्डिंग टू सिक्युरिटी, त्याचं इव्हॉल्युशन कसं आलं, त्या रिस्कचं रेमेडिएशन कसं करायचं, त्यामध्ये काय काय पॉइंट्स आहेत ते आपण आज वन बाय वन बघणार आहोत. स्टोरेज सिक्युरिटीचा पॉइंट बघण्याबद्दल आपण त्याचं इव्हॉल्युशन बघूया. आता इव्हॉल्युशन कसं झालं तर स्टोरेज सिक्युरिटी म्हणजेच काय, स्टोरेज जसे जसे स्टोरेज डिव्हायसेस यूज केले जाय केले गेले ते डिवाइस जसे त्यांचा वापर किंवा ते ऍडव्हान्स लेवलला जसे डिवाइस आले तसं तसं सिक्युरिटी ही पण इम्पॉर्टंट ठरत गेली. ज्याप्रमाणे डेटा स्टोअर किंवा डेटा ट्रान्सफर करायला आपण काय वापरतो, स्टोरेज डिव्हायसेस वापरतो, म्हणजे ऑफकोर्स त्यांचं सिक्युअर डेटा ठेवतो, त्यामध्ये डेटा सिक्युअर ठेवणे हे खूप गरजेचं झालं. मग पहिल्यांदा स्टोअर करण्यासाठी फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह वापरले जायचे, त्यानंतर सीडीज आल्या, त्यानंतर डीव्हीडी झाल्या नेक्स्ट जनरेशन मध्ये स्टोरेज डिव्हायसेस म्हणून. त्यानंतर एक मेन स्टोरेज डिव्हायसेस आलं, ते आलं फ्लॅश ड्राईव्ह. फ्लॅश ड्राईव्ह म्हणजे थोडक्यात यूएसबी लाईक ते ड्राईव्ह आले, बट बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्सनी त्याच्यावरती बॅन आणलं, बिकॉज ते यूज करून त्याचा डेटा किंवा कंपनीज मध्ये त्याचा मिसयूज हा जास्त केला जायचा, टू हार्मफुल गोष्टी करण्यासाठी. ह्यामध्ये काय तर थोडक्यात आउटसाईड कंट्रोलिंग हे यूएसबी पोर्ट्स मधनं होत गेलं. यूएसबी पोर्ट्स हे प्रत्येक कम्प्युटर लास्टमध्ये यूएसबी ड्राईव्ह हे सिक्युरिटीसाठी किंवा त्यांचं अटॅक करण्यासाठी जास्त प्रमाणात वापरलं गेलं. त्यानंतर ह्यामध्ये ऑटो रन ही गोष्ट एक जास्त होत गेली. ऑटो रन प्रकारचे अटॅक्स किंवा त्या प्रकारचे व्हायरसेस यामधून स्प्रेड व्हायला लागले, म्हणजे काय थोडक्यात ऑटोमॅटिक एक्झिक्युशन होऊन तो कोड काय व्हायचं जनरेट व्हायचा की ऑटोमॅटिक काय व्हायचं ते रन व्हायचा प्रोग्राम, अशा प्रकारचे अटॅक हे त्यामधून होत गेले, जेणेकरून व्हायरस ट्रान्सफर होत गेले जास्तीत जास्त. त्यानंतर आले फ्लॅश ड्राईव्ह, फ्लॅश ड्राईव्ह यूएसबी ड्राईव्ह सांगितलं. त्यानंतर आले पोर्टेबल हार्ड ड्राईव्ह. पोर्टेबल हार्ड ड्राईव्ह हे जास्त प्रमाणात तुम्ही डेटा ह्यामध्ये लार्ज स्टोरेज कॅपॅसिटी ह्याच्या होत्या, जास्त प्रमाणात डेटा कॅरी करू शकत होता, स्टोअर करू शकत होता. त्यानंतर एस एस डी ड्राईव्ह आल्या, सॉलिड स्टेट ड्राईव्ह आल्या. हे सॉलिड स्टेट ड्राईव्ह इज नेक्स्ट व्हर्जन ऑफ द एच एस डी, दॅट इज हार्ड डिस्क ड्राईव्ह. ह्यामध्ये काय ह्याचं फीचर होतं की इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ द फ्लॅश ड्राईव्ह अँड द पोर्टेबल हार्ड ड्राईव्ह. त्यानंतर मॉडर्न सिक्युरिटी हे झालं ट्रॅडिशनल सिक्युरिटीज, त्यानंतर मॉडर्न ट्रॅडिशनल सिक्युरिटी इव्होल्युशन हे झालं. त्यानंतर मॉडर्न सिक्युरिटीज मध्ये काय आलं तर मॉडर्न स्टोरेज सिक्युरिटीमध्ये एनएस आणि एस एन ह्या दोन कन्सेप्ट आल्या. एनएस म्हणजे काय नेटवर्क अटॅच स्टोरेज आणि एस एन म्हणजे काय स्टोरेज एरिया नेटवर्क. हे दोन गोष्टी ह्यामध्ये जास्त यूज केल्या जातात, नेटवर्क अटॅच स्टोरेज, नेटवर्क थ्रू काय होतं स्टोरेज डिव्हायसेस कनेक्टेड आहेत, त्यानंतर स्टोरेज एरिया नेटवर्क यामध्ये लार्ज हार्ड ड्राईव्ह कंट्रोलर्स हे यामध्ये होते, सर्व्हर्स होते, हे टिपिकली एस एन मध्ये यूज केलं जायचं. नेटवर्क्स मध्ये नेटवर्क डिव्हायसेस थ्रू कम्प्युटर्स कनेक्ट करून त्यामध्ये डेटा शेअरिंग डेटा स्टोरिंग हे सगळं व्हायचं मॉडर्न स्टोरेज सिक्युरिटी मध्ये. ह्या गोष्टी इव्होल्युशन मध्ये आले की जसं कसं स्टोरेज डिव्हायसेस जसे जसे आले त्यानुसार त्यांचं इव्होल्युशन, त्यानंतर त्यांची सिक्युरिटी ही काय आली वाढत गेली, त्यामध्ये रिस्क अटॅकची काय गेली वाढत गेली. त्यानंतर जो आपला नेक्स्ट पॉईंट बघायचा आहे तो आहे रिस्क रेमेडिएशन. तर रिस्क रेमेडिएशन मध्ये कोणत्या कोणत्या रिस्क आहेत ह्या स्टोरेज च्या रिगार्डिंग, स्टोरेज सिक्युरिटी रिगार्डिंग, तर ह्या रिस्क त्यांनी कशा कॅटेगराईज केल्या, तर ह्या रिस्क त्यांनी सीआयए ट्राईड जो मॉडेल होता त्यानुसार त्यांनी कॅटेगराईज केला, म्हणजे काय कॉन्फिडेन्शियलिटी इंटिग्रिटी आणि अवेलेबिलिटी ह्यानुसार त्यांनी काय केलं, त्या रिस्क काय केलेल्या आहेत कॅटेगराईज केलेल्या आहेत, त्या आपल्याला बघायच्या. त्याचं रेमेडिएशन कसं करता येईल, कॉन्फिडेन्शियलिटी रिस्क मध्ये काय कोणते कोणते अटॅक्स आहेत, त्यानंतर त्याचा डिफेन्स कसं करायचं, डिटेक्शन कसं करायचं, डिटरन्स काय आहे, आणि त्यानंतर त्याच्यामधून पण रेसिड्युअल रिस्क काय आहेत हे आपल्याला वन बाय वन पॉईंट ह्यामध्ये बघायचं आहे. तर ह्यामध्ये पहिला रिस्क रेमेडिएशन मध्ये कॉन्फिडेन्शियलिटी रिस्क. कॉन्फिडेन्शियलिटी रिस्क हे कशाशी आहेत, कॉन्फिडेन्शियलिटी रिस्क रिगार्डिंग टू द ऍक्सेस ऑर डिस्क्लोजर ऑफ द ऑथराइज युजर्स. ऑथराइज युजर्सला जे काय ऍक्सेस किंवा परमिशन्स आहेत त्या ऑथराइज युजरकडे न जाता कोणतरी दुसरा वापरतो आणि ते ऑथराइज युजर थ्रू काय करतो तो डेटा किंवा ती सिस्टीम यूज करतो. त्यामध्ये कॉन्फिडेन्शियल रिस्क म्हणजे डेटा थोडक्यात कॉन्फिडेन्शियल राहत नाही, तो काय होतो एक्सपोज होतो, एक्सपोज केला जातो. मग ह्यामध्ये कोणते कोणते रिस्क आहेत त्या बघूया. आता ह्यामध्ये हा जर चार्ट बघितला तुम्ही तर ह्या चार्टमध्ये पहिला हा जो कॉलम आहे त्यामध्ये कुठल्या रिस्क आहेत त्या दिलेल्या आहेत, त्यानंतर डिफेन्स ह्यामध्ये कसं करायचं ते ह्या सेकंड कॉलममध्ये दिलेलं आहे,
डिटेक्शन कसं आहे ते थर्ड कॉलम मध्ये आहे. डिटरन्स हे जे आहे ते डिटरन्स साठी काय काय युज करायचं ते फोर्थ कॉलम मध्ये आहे. आणि त्यानंतर रेसिड्युअल रिस्क कोणत्या कोणत्या आहेत ते फिफ्थ कॉलम मध्ये. वन बाय वन आपण बघूया कॉन्फिडेन्शियल रिस्क मध्ये. त्यामध्ये पहिला आहे डेटा लिकेज थेफ्ट एक्सपोजर अँड फॉरवर्ड एक्सपोजर अँड फॉरवर्डिंग. ह्याचा डिफरन्स कसा आहे तर हा डेटा लिकेज कसा होतो तर डेटा लिकेज हा रिस्क ऑफ लॉस ऑफ इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन काय केलं ते ह्यामध्ये लॉस केले जाते. थ्रेट वेक्टर्स जे आहेत ते अटॅक करतात आणि ह्यावरती काय करतात अटॅक करून डेटा लिकेज करतात किंवा एक्सपोजर करतात किंवा फॉरवर्ड करतात. हे जास्तीत जास्त अनऑथराइज ऍक्सेस थ्रू होतं. इनसाइडर अटॅकर्स असतील आउटसाइड अटॅकर्स असतील हे यामध्ये अटॅक करत असतात. त्याचा डिफरन्स कसं करायचं ह्यामध्ये तुम्ही अप्रोप्रिएट डेटा ऍक्सेस द्या. डेटा ऍक्सेस द्या जसं की सांगितलेलं मागच्या वेळी आपण इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ओव्हरव्ह्यू मध्ये की प्रॉपर डेटा ऍक्सेस दिल्यानंतर तो काय डेटा लिकेज म्हणजे चान्सेस कमी आहेत. त्याच्यानंतर त्यानंतर डिटेक्शन म्हणून तुम्ही मॉनिटरिंग सॉफ्टवेअर्स वापरू शकता जे की तुमच्या डेटावरती काय करू शकतात लक्ष ठेवू शकतात. त्यानंतर सिक्युरिटी पॉलिसीज तुम्ही काय करू शकता बिल्ड करू शकता फॉर द डिटरन्स. यानंतर पण रेसिड्युअल रिस्क कोणते आहेत तर मूव्स डेटा अराउंड द अनट्रेसेबल मॅनर. ह्यानंतर पण तुमचा असा डेटा असतो तो की ट्रेस करता येत नाही जो काय होतो अनऑथराइज ऍक्सेस त्यामध्ये केला होतो तो ऍक्सेस करून तो काय अटॅकर त्यावरती तो डेटा यूज करू शकतो. हे आहे मूव डेटा अराउंड अँड अनट्रेसेबल मॅनर. त्यानंतर नेक्स्ट आहे तो एस्पियोनेज पॅकेट स्निपिंग अँड पॅकेट रिप्ले. हे कसं अटॅक होतं तर ह्यामध्ये अनऑथराइज ऍक्सेस जो इंटरसेप्शन आहे तो नेटवर्क ट्रॅफिक थ्रू किंवा कॉम्प्युटर नेटवर्क थ्रू काय केलं होतं पॅकेट स्निपिंग केला जातो पॅकेट इस्पनेज केला जातो ह्याचं त्या प्रकारे अटॅक केला जातो. ह्याचं डिफेन्स म्हणून तुम्ही डेटा काय करू शकता इन्क्रिप्ट करा. त्यानंतर ह्याचं डिटेक्शन म्हणून तुम्ही त्या डेटावरती ऍक्सेस द्या ट्रॅकचा. जेव्हा डेटा तो व्हॅरी होईल जो डेटा तो काय होईल कम्युनिकेशनमध्ये असेल नेटवर्कमध्ये असेल त्यावरती त्याच्यावरती ट्रॅक त्याच्यावरती लक्ष ठेवा. एम्प्लॉय कॉन्ट्रॅक्ट करा. हे आता इन्साइडर अटॅकर्स वरन किंवा जे काय वेंडर्स असतील त्यांच्या थ्रू हे अटॅक होत असतात. म्हणून तुम्ही एम्प्लॉय कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते काय करा स्ट्रॉंग करा जेणेकरून त्यांच्या त्याच्यावरती काय होईल डिटरन्स किंवा त्यावरती कमी प्रमाणात अटॅक होतील. त्यानंतर पण आहे की रेसिड्युअल रिस्क. ह्यामध्ये रेसिड्युअल रिस्क कोणत्या तर डेटा कॅन बी स्टोलन फ्रॉम द नेटवर्क. डेटा जो आहे तो तुमचा नेटवर्क थ्रू काय केला जातो चोरी केला जातो. हा ह्यामध्ये काय जास्त त्याचा काय डिसएडव्हान्टेज आहे तुमचं कुठले पण टूल्स वापरून तो डेटा काय केला जातो ह्यामधून स्टोलिंग केला जाऊ शकतो. त्यानंतरचा नेक्स्ट आहे तो आहे अटॅक इनअप्रोप्रिएट ऍडमिनिस्ट्रेटर ऍक्सेस. इनअप्रोप्रिएट ऍडमिनिस्ट्रेटर ऍक्सेस हे अनऑथराइज जे कोण ऍक्सेस आहे सिस्टीमला दिलेला तो ऍडमिनिस्ट्रेटर अनऑथराइज ऍक्सेस थ्रू काय केला जातो ह्याच्यामध्ये अटॅक करतो. ह्यामध्ये ह्या अटॅकमध्ये तुमचा डिफेन्स कसा आहे तर रिड्यूस द नंबर ऑफ ऍडमिनिस्ट्रेटर. ऍडमिनिस्ट्रेटर जर वाढले किंवा जास्त असतील तर त्यामध्ये अटॅक होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यानंतर ह्याचं डिटेक्शन साठी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऍक्सेस लॉक्स. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह तो किती वेळा ऍक्सेस करतोय इन्फॉर्मेशन कोणत्या सिस्टीम थ्रू करतोय कसं ऍक्सेस करतोय किती वेळ त्यामध्ये लॉग इन राहतो हे सगळे लॉक्स तुम्ही सर्टन पिरियड नंतर चेक करत राहा. त्यानंतर डिटेक्शन डिटरन्स म्हणून काय इस्टॅब्लिश सिक्युरिटी पॉलिसी. सिक्युरिटी पॉलिसी स्ट्रॉंग ठेवा जेणेकरून कोण थर्ड पर्सन थर्ड ऍडमिनिस्ट्रेटर काय करणार नाही किंवा ऍडमिनिस्ट्रेटर स्वतः मिसयूज त्या डेटाचा करणार नाही. त्याचं रेसिड्युअल रिस्क ह्यामध्ये कुठले आहे तर ह्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटरला फुल ऍक्सेस असल्यामुळे ऍडमिनिस्ट्रेटर काय करतो ह्यामध्ये पाहिजे तेव्हा चेंजेस इंटेन्शनली किंवा ऍक्सिडेंटली हे त्यामध्ये करू शकतो. त्यानंतरच आहे स्टोरेज पर्सिस्टंट आफ्टर डिस्ट्रॉईंग. स्टोरेज पर्सिस्टंट आफ्टर डिस्ट्रॉईंग हे डेटा जे आहे हा जो अटॅक आहे तो काय असतो तर ह्यामध्ये जे काय स्टोरेज डिव्हायसेस आहेत ते इंटेन्शनली त्यामधला डेटा काय केला तो डिलीट होतो किंवा त्यामध्ये डेटा नको असतो म्हणून ते डेटा डिवाइस जे आहेत ते थ्रो केले जातात किंवा यूज केले जात नाहीत. पण हे डिलीट केल्यानंतर पण किंवा तो डिवाइस यूज न करता पण त्यामुळे डेटा हा कसा तसाच राहिलेला असतो. तो डेटा हा जर त्याचा कुणाच्या तरी अनऑथराइज ऍक्सेस ज्या पर्सनच्या हातात लागला तर त्याचा वाईट उपयोग करू शकतो. मग ह्यामध्ये डिपेंड्स म्हणून काय तर डिस्क वायपिंग ऑर फाईल स्टडिंग. तुम्ही ते डिस्क काय करा पूर्ण डिलीट करा किंवा ती डिस्ट्रॉय करा. त्यानंतर त्याचं डिटेक्शन कसं आहे इजंट मच दॅट कॅन बी डन. ह्यामध्ये काय वेगवेगळ्या जे काय प्रिव्हेन्शन्स आहेत ते तुम्ही करू शकता पण
बेस्ट थिंग ही जी आहे की त्यामध्ये तुम्ही डिस्ट्रॉय करायला पाहिजे. त्यानंतर डेटा एनालिस्ट मध्ये काय एस्टॅब्लिश डेटा वायपिंग रिक्वायरमेंट बिफोर सिलेक्टिंग द स्टोरेज प्रोडक्ट. तुम्ही तसं डेटा वायपिंग रिक्वायरमेंट तुम्ही त्या स्टोरेज प्रोडक्ट द्या, जेणेकरून तुमचा जर डेटा इम्पॉर्टंट असेल तो डेटा त्याचं काम झाल्यानंतर पण काय होईल, डिस्ट्रॉय होईल, डिस्ट्रॉय करता येईल. तो डिवाइस असेल, डेटा असेल, ते प्रोडक्ट असेल, त्यासाठी ते डेटा एनालिस्ट म्हणून तुम्ही प्रिव्हेंशन म्हणून हे यूज करू शकता. त्यामध्ये रेसिड्युअल रिस्क आहे, तर डेटा कॅन रिमेन ऑन फिजिकल मीडिया लॉंग आफ्टर इट थॉट टू हॅव बीन डिलीटेड. ह्यामध्ये काय, डेटा जो आहे तो फिजिकल मीडियावरती राहत असतो. तुम्ही जरी डेटा डिलीट केला तरी तो डेटा काय असतो त्यामध्ये स्मॉल अमाऊंट मध्ये किंवा पूर्ण हा कधीच फॉर्मॅट होत नाही जर की डिवाइस तसा असेल तर. म्हणून ते डिवाइस जास्तीत जास्त काय केले जातात, क्रॅश केले जातात. हा यामध्ये काय उपाय आहे. त्यानंतर स्टोरेज प्लॅटफॉर्म अटॅक. स्टोरेज प्लॅटफॉर्म अटॅक हे अगेन्स्ट SAN जसं स्टोरेज एरिया नेटवर्क थ्रू हे काय केला जातो, अटॅक केला जातो. इन्फ्रास्ट्रक्चरवरती काय केला जातो, हा अटॅक केला जातो. ह्यामध्ये डिफेन्स म्हणून तुम्ही स्ट्रॉंग कंपार्टमेंट करू शकता. त्यानंतर रोल बेस्ड ऍक्सेस कंट्रोल करू शकता, पार्टिशन्स करू शकता स्टोरेजचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये डिटेक्शन साठी काय, तर IDS इंट्रुशन डिटेक्शन सिस्टीम आहेत, त्या तुम्ही युज करू शकता. नेटवर्क ट्राफिक कंट्रोलर्स तुम्ही युज करू शकता. सस्पिशियस ऍक्टिव्हिटीज कंट्रोल करण्यासाठी मॉनिटरिंग सॉफ्टवेअर तुम्ही युज करू शकता. ह्यामध्ये डिटेक्शन मध्ये काय, डिटरन्स मध्ये काय, तर डिटरन्स मध्ये तुम्ही स्ट्रॉंग लीगल रिप्रेझेंटेशन एम्प्लॉईज, जेणेकरून तो एम्प्लॉय जो आहे तो अटॅक करणार नाही किंवा जे काही इन्साइडर अटॅकर्स आहेत ते अटॅक करणार नाही. त्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग लीगल रिप्रेझेंटेशन युज करा ह्या अटॅकसाठी किंवा ह्या प्रकारच्या रिस्कसाठी. त्यामध्ये रेसिड्युअल रिस्क आहे, इट कॅन बी स्टोलन डायरेक्टली फ्रॉम द SAN अँड यू मे फाइंड आउट त्यामध्ये काय, डायरेक्ट स्टोरेज डिवाइस किंवा सर्व्हर केला जातो. त्यामुळे लॉक्स चेक करत डिपेंड्स म्हणून आहे, ब्लॉक द एबिलिटी टू सेंड ईमेल. सिक्युरिटी कंट्रोल ह्याच्यामध्ये मिसयूज करणार नाही, अशा प्रकारचा डेटा तुम्ही काय करू शकता, ह्याची यूज करू शकता. त्यानंतर डिटेक्शन म्हणून तुम्ही वॉटर मार्किंग करू शकता, लेबलिंग करू शकता. त्यानंतर डिटरन्स मध्ये एम्प्लॉय स्ट्रिक्ट सिक्युरिटी पॉलिसी, स्ट्रिक्ट सिक्युरिटी पॉलिसी केल्यामुळे एम्प्लॉईज किंवा वेंडर्स असतील ते ह्यावरती अटॅक करणार नाहीत. अवेअरनेस प्रोग्राम असतील ते तुम्ही यूज करा, जेणेकरून पीपल फाइंड वे अराउंड. तुम्ही किती अवेअरनेस प्रोग्राम ठेवा किंवा सिक्युरिटी पॉलिसीज ठेवलात, स्ट्रॉंग ठेवलात, स्ट्रिक्ट ठेवलात, तरी पण जे कोण त्यामध्ये लोक इन्वॉल्व आहेत ते वेगवेगळे वेज त्या अटॅक करण्यासाठी काय करत असतात, यूज करत असतात. हे झालं फर्स्ट इंटिग्रिटी रिस्क जे होतं ते स्टोरेज सिक्युरिटी मधला पॉईंट होता. त्यानंतर फर्स्ट जो कॉन्फिडेन्शियल रिस्क जो आहे तो पॉईंट ह्यामध्ये होता. त्यामध्ये आपण डेटा लिकेज, पॅकेट स्निपिंग, ऍडमिनिस्ट्रेटर ऍक्सेस, स्टोरेज परसिस्टंट आफ्टर डिस्ट्रॉइंग, स्टोरेज प्लॅटफॉर्म अटॅक्स, मिसयूज ऑफ डेटा, हे सगळ्या ज्या रिस्क आहेत त्या बघितलेल्या. त्यानंतर आपल्याला इंटिग्रिटी रिस्क हा पॉईंट बघायचा आहे, ह्यामधला नेक्स्ट आहे. ह्यामध्ये कुठले अटॅक्स आहेत ते ह्या कॉलम मध्ये, हे अटॅक्स इथे दिले आहेत, इथे डिफरन्स दिलेला आहे, याचं डिटेक्शन ह्या थर्ड कॉलम मध्ये दिलेला आहे, डिटरन्स फोर्थ कॉलम मध्ये दिलेला आहे, इन्सिडेंट रिस्क ऍज सेम ऍज डीएस पॉईंट त्यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये पहिली रिस्क आहे ती आहे माल फंक्शन. माल फंक्शन जी काय रिस्क आहे ती डेटा त्याच्या अगोदर इंटिग्रिटी रिस्क मध्ये काय होतं, तर इंटिग्रिटी रिस्क मध्ये काय, तर ह्यामध्ये डेटा ऍक्युरेट किंवा कन्सिस्टन्सी, जो काय कन्सिस्टंट डेटा आहे त्याला काय केला जातो, हा अटॅक केला जातो. ह्यामध्ये काय, करेक्ट डेटा पोहोचतो किंवा इन्फॉर्मेशन करेक्ट जाते की नाही, हे सगळं काय असतात ह्यामध्ये प्रॉब्लेम्स होत असतात, किंवा इन्फॉर्मेशन मॉडिफाय करून काय केले ते सेंड केली जाते. पहिला ह्यामध्ये तर माल फंक्शन. माल फंक्शन मध्ये काय होतं, कॉम्प्युटर किंवा जो काय स्टोरेज डिवाइस आहे तो काय होतो, फेल केला जातो किंवा करप्ट केला जातो. रिडंडंट अरे, इंडिपेंडंट डिस्क, हे काय वापरू शकता, कशासाठी, तर फॉर द स्टोरिंग द सेम डेटा इन डिफरंट.
मी प्लेसेस मध्ये डेटा स्टोर करण्यासाठी जस्ट सेव्ह करण्यासाठी ही रेड आहे सिस्टमची काय गोष्ट यूज करू शकता. टेक्स्ट मध्ये ते इंटिग्रेटिव्ह वेरिफिकेशन सॉफ्टवेअर तुम्ही यूज करा. डिटेन्स मध्ये इज मच दॅट कॅन डन. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त तेवढं तुम्ही त्यावरती टेक्नॉलॉजी फेल्युअर हा काय होतो यामध्ये इव्हन इंटरॅक्शन काय असतं असं नाही, कमी प्रमाणात असतं असं तरी. त्यामध्ये डिफेन्स मध्ये काय तर स्टोर अँड हाऊस इन मोर दॅन वन लोकेशन. ह्यामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त लोकेशनला काय करू शकता, डेटा सेव्ह करू शकता. डिटेक्शन मध्ये काय मेंटेन अँड रिव्ह्यू ऑडिट लॉग्स तुम्ही चेक करा. ऑडिट लॉग्स चेक करून काय होईल, तो डेटा प्रॉपर आहे की नाही, त्यामध्ये काय चेंजेस झाले, काय मॉडिफाय झाले, काय डेटा एक्स्ट्रा ऍड झाले का डिलीट झाले का हे तुम्हाला कळेल. डिटेल्स मध्ये काय एज्युकेशनल अवेअरनेस प्रोग्राम जे आहेत फॉर द एम्प्लॉय, फॉर द वेंडर्स, फॉर द युअर डेव्हलपर्स, फॉर द जे कोण इन्वॉल्व असतील डेटा मॉनिटरिंग मध्ये किंवा तुमच्या सिस्टीम मध्ये, त्यांच्यासाठी हे तुम्ही करू शकता. रेसिड्युअल रिस्क मध्ये काय, वन्स क्रिटिकल डेटा इज गॉन इट कॅन बी गॉन रिस्टोर, इट कॅन बी गॉन फॉर एव्हर. हा जो डेटा आहे एकदा गेला की तो फॉर एव्हर तुमचा डेटा काय होतो गेलेला असतो, तो परत रिस्टोर करणं काय असतं पॉसिबल नसतं तेवढं. त्यानंतरचा डेटा करप्शन अँड डेटा टेम्परिंग. डेटा करप्शन आणि टेम्परिंग हे जे आहे ते कॅन ऑल्सो बी डॅमेज बाय द पीपल हु मॉडिफाय डेटा ऍक्टिव्हिटीज मधून केलं तर